व्यवस्थेवर चढवताना असे हल्ले, विस्थापितांचा व्यापक जनाधार मिळत गेला तुझ्या नेतृत्वाला आणि बहरत गेलं तुझं कर्तृत्व रयतेचा वाली म्हणून. वेळ अपुरा पडू लागला तुला या समाजकार्यासाठी, वेळ अपुरा पडू लागला तुला या समाजकार्यासाठी. म्हणून दिलास नोकरीचा राजीनामा, प्रपंचावर एक नवं संकट. पण तुला तरी कुठं करायचा होता चार चौघासारखा घरट्यातला प्रपंच. तुझा संसार, तुझा प्रपंच नव्हता आयतवड्यापुरता मर्यादित. तुझा संसार, तुझा प्रपंच नव्हता आयतवड्यापुरता मर्यादित. बंदिस्त साखळदंडांना पडावं लागलं उन्मळून आणि तू झालास मोकळा रयतेचा संसार मांडण्यासाठी. कारण अडाणी बहुजनांना शहाणं करण्याचा वसा घेतला होतास तू. गेल्या शतकाच्या 19 साली पडलेल्या पाली कालेगावी सत्यशोधकाची भव्य परिषद लोक देती दाद ज्योतिकार्या. सत्यशोधकाची भव्य परिषद लोक देती दाद ज्योतिकार्या. ज्योतिराव फुले समतेचा त्राता असा राष्ट्रपिता होणे नाही. विचार जलसे कमी पडू लागले, बहुजन मेले अंधारात. चर्चा आणि वाद झडू लागल्या फैरी, चर्चा आणि वाद झडू लागल्या फैरी. आपणच वैरी आपल्याचे. शिक्षण प्रसार एक हा उपाय, शिक्षण प्रसार एक हा उपाय. गर्त्यातला पाय सोडविण्या बहुजन पोर शिकायला हवी बोलून या दावी भाऊराव. बहुजन पोर शिकायला हवी बोलून या दावी भाऊराव. सुधारण्या लोक देऊत शिक्षण कळवळे मन भाऊ तुझे. शिक्षणाची संस्था आपुली असावी शाळा गावोगावी काढाव्यात. शिक्षणाची संस्था आपुली असावी शाळा गावोगावी काढाव्यात. पटला विचार सभा देई दाद, उत्साह आल्हाद संचरला. रयत शिक्षण संस्थेचे ध्येय शिकण्याची सोय फुकटात. कमवावं शिका मुक्तीचा हा मंत्र, कमवावं शिका मुक्तीचा हा मंत्र. शिक्षणाचे तंत्र स्वावलंबी बहुजन सारे एका छत्राखाली, बहुजन सारे एका छत्राखाली. रयतेचा वाली कर्मवीर, रयतेचा वाली कर्मवीर. सह्याद्रीच्या वाटा घुमल्या घुमले डोंगरकडे, सह्याद्रीच्या वाटा घुमल्या घुमले डोंगरकडे. गोळा करण्या पोरा सोरा भाऊ चाले वळण वाकडे. उभारून त्यांच्यावर एका छत्रा चालली कर्मवीराची यात्रा. माती मळल्या अंगामधला घेऊन पोर दलिताचा, माती मळल्या अंगामधला घेऊन पोर दलिताचा. खुली करुनी ज्ञान कवाडे मूक मनाला फोडी वाचा. अभिमान दाटतो आईच्या नेत्रा, अभिमान दाटतो आईच्या नेत्रा. चालली कर्मवीराची यात्रा. बहुजनांचा पालक तुरे स्वावलंबनाचा पाया, बहुजनांचा पालक तुरे स्वावलंबनाचा पाया. दीन दुबळ्या पोरांसाठी काळजात रे अपार माया. तुझ्या भोवती जमली अवघी जत्रा, तुझ्या भोवती जमली अवघी जत्रा. चालली कर्मवीराची यात्रा. स्वातंत्र्याच्या अनसमतेच्या दिंडी मधला वार करी तू, स्वातंत्र्याच्या अनसमतेच्या दिंडी मधला वार करी तू. ज्योतिबाच्या सावित्रीच्या ज्ञानगंगेचा धार करी तू. उरात साठवी चंद्रभागेच्या पात्रा. चालली कर्मवीराची यात्रा. कोटी कुळांचा उद्धारक तू, तू रयतेचा भाग्यविधाता. कोटी कुळांचा उद्धारक तू, तू रयतेचा भाग्यविधाता. बहुजनांच्या हृदयी नांदे तुझ्या पराक्रमाची गाथा. अंधार पांगण्या लागू ज्ञानदिव्याची मात्रा. चालली कर्मवीराची यात्रा, चालली कर्मवीराची यात्रा. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा नायक मोहनदास करमचंद गांधी. किती आदर होता तुझ्या मनात त्यांच्याबद्दल. बोर्डिंगच्या नामफलकाचं अनावरण करायचं ठरवलंस तू त्यांच्या हस्ते. वेळेअभावी नाकारली बापूजींनी भेट. तेव्हा सामोरा गेलास आणि अडवलीस गांधीजींची मोटार. म्हणालास बापूजी का रद्द केलीत माझ्या बोर्डिंगची भेट. तेव्हा तुझ्या मुखातून बाहेर पडली गंभीर आभाळवाणी, तेव्हा तुझ्या मुखातून बाहेर पडली गंभीर आभाळवाणी. साऱ्या जाती धर्माची पोरं नांदतात एकत्र माझ्याजवळ. ऐकून बापूजींच्या डोळ्यात फुलला आशावाद. त्यांच्या गाडीनं पकडला वेग धनिनीच्या बागेच्या दिशेनं. तिथं अवतरला आज सत्य अहिंसेचा पुजारी, तिथं अवतरला आज सत्य अहिंसेचा पुजारी. गलबलून गेलं तुझं शांतिनिकेतन. श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस अनावरण झालं नामफलकाचं बापूजींच्या हस्ते. स्वतःच्या गळ्यातला सत्काराचा हार त्यांनी घातला बोर्डिंग मधल्या एका महाराच्या पोराच्या गळ्यात. सवर्ण मुलांना मागे टाकून संस्कृतात पहिला येणारा तो महाराचा पोरगा भिंगार देवे पुढे चालून आमदार झाला. तुझ्या कर्तृत्वाने मोहरला राष्ट्रपिता. बोलला ये नाम के बदले महाराज ने कितने दिए पैसे,
यह नाम के बदले महाराज ने कितने दिए पैसे, तू उत्तरलास पैसे नहीं उनका बडा दिल लाया हूं. काळाच्या कसोटीवर उमटलं तुझं महानत्व, काळाच्या कसोटीवर उमटलं तुझं महानत्व. हरिजन सेवक निधीतून राष्ट्रपित्यानं सुरू केलं तुझ्या कार्याला वर्षाला 500 रुपयाचं अनुदान. आणि बोलला गहीवरून, साबरमती में जो न कर सका मैं, भाऊराव आपने यहाँ कर दिखाया. डोळे भरून पाहिलं त्यांनी तुझं नवसमाजाच्या उभारणीचं काम. त्यांच्यासाठी हे कार्य म्हणजेच तुझा खरा कीर्तिस्तंभ. भरभरून दिला त्यांनी आशीर्वाद तुझ्या प्रयोगाला, माणसाला माणूस जोडणाऱ्या अलौकिक प्रयोगाला. माझे रयत माऊली तुझं सतीचं गवानं, माझे रयत माऊली तुझं सतीचं गवानं. तुझी साथ मिळाल्यानं भाऊ झाला पुण्यवान. लेक पाटलाची तुग थोरा मोठ्याची माहेर, लेक पाटलाची तुग थोरा मोठ्याचं माहेर. दिला पिवळ्या कांतीला 80 तोळ्याचा आहेर. जैन परंपरा तुझी मानी सोवळ ओवळ, तरी सगळ्या पुरांचा कसा केला परतपाळ. नाही मानलीस जात नाही मानलास धर्म, नाही मानलीस जात नाही मानलास धर्म. कर्मवीराच्या कार्याचं तुझ जाणलंस मर्म. खाऊ घातल सारांना सख्या आईच्या मायेनं, खाऊ घातल साऱ्यांना सख्या आईच्या मायेनं. किती झिजलीस तवा तुझ्या नाजूक कायनं. पती आभाळा एवढा त्याचं पहाडाचं काम, पती आभाळा एवढा त्याचं पहाडाचं काम. त्याच्यासाठी राबताना किती गाळलास घाम. तुझ्या घामाच्या मोत्यांनी फुले धनिनीची बाग, तुझ्या घामाच्या मोत्यांनी फुले धनिनीची बाग. बहुजनांच्या पोरांना आली तुझ्यामुळे जाग. भाऊ झाला ज्योतिराव तू ग झालीस सावित्री, भाऊ झाला ज्योतिराव तू ग झालीस सावित्री. उपकाराच्या ओझ्यानं बघ वाकली धरित्री. कोण कुणाचं ग पोर कसं पडलं आजारी. त्याच्यासाठी राबताना कष्ट उपसले भारी. त्याच वेळेला ग आली तुझ्या माहेराची तार. होता उफाळून आला तुझ्या आईचा आजार. नाही पत्ता नवऱ्याचा कसं सोडावं लेकरू, नाही पत्ता नवऱ्याचा कसं सोडावं लेकरू. त्याच्यासाठी थांबलीस मन होताना पाखरू. भाऊ आला गावावर तवा गेली माहेराला, भाऊ आला गावावर तवा गेली माहेराला. तुझी कळाली वेदना सातारच्या आखराला. मुडी एक एक दागिना चोच चोच भरताना, मुडी एक एक दागिना चोच चोच भरताना. त्याग पावला गणिक त्याचं सारं करताना. तवा हेलावला दादा तुझी दशा बघून या, म्हणे माझ्या बहिणीचा असा जन्म गेला वाया. तवा हेलावला दादा तुझी दशा बघून या, म्हणे माझ्या बहिणीचा असा जन्म वाया गेला. सोनं मढलेली ताई झाली लंकेची पार्वती. तुझ्या पतीच्या नावानं उर बडवला किती. तूच संयमानं त्याची घातली ग समजूत, तूच संयमानं त्याची घातली ग समजूत. सोनं इकण्यानं झालं माझ्या रयतेचं हित. लाड क्यारे बंधुराया नको मनाला लावूस. माझ्या नवऱ्याचं कार्य हीच माझी रे हाऊस. लाड क्यारे बंधुराया नको मनाला लावूस. माझ्या नवऱ्याचं कार्य हीच माझी रे हाऊस. रयतेच्या कार्यासाठी कामी आलेत दागिने. माझ्या घरात मी सुखी नाही करत दागिने. गेला निघून या दादा रयतेच्या कार्यासाठी कामी आलेत दागिने. माझ्या घरात मी सुखी नाही करत गाराणे. गेला निघून या दादा आल्या पावल्या माघारी. त्याला कळून या आलं तुझं मन भर जरी. दीनदलितांच्यासाठी असं सोनं विकणारी, दीनदलितांच्यासाठी असं सोनं विकणारी. उभ्या जगतात माय एकमेव तूच नारी. तुझं सौभाग्याचं लेणं तेही ठेवलं गहाण, तुझं सौभाग्याचं लेणं तेही ठेवलं गहाण. आज रयत म्हणते माझी माऊली महान, आज रयत म्हणते माझी माऊली महान. तुझी निरंतर निष्ठा कर्मवीराच्या पायात, तुझी निरंतर निष्ठा कर्मवीराच्या पायात. प्रेमधारा बरसून तुझी झिजली हयात. सारं करता करता तुझं हरपलं भान, सारं करता करता तुझं हरपलं भान. हळूहळू संपताना तुझ्या जीवातलं त्राण. धनिनीच्या बागेमध्ये आला आसवांचा पूर, धनिनीच्या बागेमध्ये आला आसवांचा पूर. गोरगरिबांची माय कशी चालली रे दूर. हादरली सारी पोर हादरला कर्मवीर, हादरली सारी पोर हादरला कर्मवीर. त्यांना जवळ बोलून तूच दिला तवा धीर. माय मरताना माय डोळे पुसे लेकरांचे, माय मरताना माय डोळे पुसे लेकरांचे. माझ्या माघारी ही करा लाड माझ्या वासरांचे. उद्या पाडव्याचा सण खाऊ घाला गोड धोड. झाली पाखर घायाळ आज कोसळलं झाड. वनवासी झाली पोर गेली रयत माऊली, वनवासी झाली पोर गेली रयत माऊली. धनिनीच्या बागेवर कोण धरील सावली. माय कळली साऱ्यांना माय तुझ्या पावलात, माय
माय कळली साऱ्यांना, माय तुझ्या पावलात जाई पदर आभाळी, देवा कसा झाला घात, कोण करील सांभाळ, कोण भरविल घास. कोण करील सांभाळ, कोण भरविल घास, बहुजनांच्या पोराचा कोण धरील गध्यास. आज रडल काळीज काळजाच्या तुटण्यानं, आज रडल काळीज काळजाच्या तुटण्यानं, कोसळली बाग सारी आभाळाच्या फाटण्यानं. उरी जपतात सारे तुझ्या पायाची पुण्याई, उरी जपतात सारे तुझ्या पायाची पुण्याई. मना मनात नांदते माझी रयतेची आई, मना मनात नांदते माझी रयतेची आई. रयतेच्या मायबापा, रयतेच्या मायबापा, तूच पेरलस इथल्या मातीत हे स्वावलंबनाचं बीज. केवळ ज्ञानार्जनासाठी नव्हतं तुझं शिक्षण, केवळ ज्ञानार्जनासाठी नव्हतं तुझं शिक्षण, तर श्रमालाही दिलीस तू प्रतिष्ठा. त्या श्रमातून घडत गेली इथल्या रयतेची मुलं. पुस्तकात काय आहे यापेक्षा पुस्तकाबाहेर काय आहे हे शिकवलंस तू साऱ्यांना. तुझ्या शिक्षण यात्रेत सामील होणाऱ्यांनी खडी फोडली, गायी चारल्या, मोठ हाकलली, भाजीपाला विकला, विटा बनवल्या, कामे केली गौंड्याच्या हाताखाली, विहिरी खोदल्या, बाग फुलवली. हे सारं कशासाठी? श्रमाच्या प्रतिष्ठेसाठी. हात हे निर्मितीसाठी असतात, हात हे निर्मितीसाठी असतात असं म्हणत तू तयार केलेस कितीतरी सुंदर हात, ज्ञानाचा पाया मजबूत करणारे. यातूनच आकाराला येत गेली रयतेची आधुनिक शेती. सहकारी शेती योजना कार्यान्वित करून